नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मुंबई उच्च न्यायालयाची जी भरती प्रक्रिया सुरू आहे, ज्या परीक्षा सुरू आहेत, त्याच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आहे. तर मित्रांनो, तुमची टायपिंग टेस्ट आणि त्याचे हॉल तिकीट तसेच एक्झाम सेंटर, रिपोर्टिंग टाईम अशा सगळ्या गोष्टींबाबत जी आहे, एक महत्त्वाचं नोटीस आलेलं आहे. तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि विद्यार्थी मित्रांनो, शेजारील नोटिफिकेशनचं बटन देखील ऑन करून घ्या आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे सगळ्या अपडेट जे आहेत तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचत राहतील. तर चला पाहूयात आपण काय नोटीस आहे. तर पहा मित्रांनो, टायपिंग टेस्ट फॉर द पोस्ट ऑफ क्लर्क आणि परीक्षा कधी होणार आहे? तर 16 तारखेला 2026 16 ऑगस्ट 2026ला जी आहे ती परीक्षा होणार आहे. इथे पूर्ण लिस्ट दिलेली आहे 11,617 कॅन्डिडेट्सची. तर त्यांची जी आहे ती टायपिंगची टेस्ट होणार आहे क्लर्क या पदासाठीची. तर याच्यामध्ये रिपोर्टिंग टाईम आणि टायपिंग टेस्ट सेंटर जे आहे त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे आपल्या आपल्या नावासोबत. ठीक आहे. आता परीक्षेला जाताना जे आहे ते महत्त्वाच्या काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. जसं आपण लेखी परीक्षेसाठी गेलो होतो तसंच मित्रांनो, इथे जे आहे ते आयडेंटिफिकेशनसाठी तुम्हाला हॉल तिकीट सोबत कॅरी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड किंवा इलेक्शन कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन किंवा पासपोर्ट कोणतंही जे तुमच्याकडं आयडेंटिफिकेशन म्हणून सर्टिफिकेट असेल, आयडेंटिटी प्रूफ म्हणून, तर तुम्ही घेऊन जाऊ शकता, ज्याच्यावर तुमचा फोटो असेल. ठीक आहे. त्याच्यानंतर महिलांचं जे आहे ते महिला भगिनींचं नावामध्ये चेंज असते. तर त्याच्यासाठी जे आहे ते रिलेव्हंट डॉक्युमेंट जे तुम्ही बनवलं असेल, त्याच्यामध्ये गॅझेट असेल किंवा मॅरेज सर्टिफिकेट असेल, ते तुम्ही सोबत घेऊन जायचं आहे. ठीक आहे. आता हॉल तिकीटच्या बाबतीत तर फ्रेश हॉल तिकीट जे आहेत तुम्हाला डाउनलोड करायचे आहेत. तर कधीपासून तुम्हाला मिळतील ते? तर ऑफिशियल वेबसाईटवर 13 तारखेपासून म्हणजे उद्यापासून जे आहे तुम्हाला हॉल तिकीट जे आहे ते मिळून जातील. bombay.high-court.nic.in या वेबसाईटवर. ही वेबसाईट जी आहे तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर पण शेअर केलेली आहे आणि खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील ही वेबसाईट मिळून जाईल. तर सेव्ह करून ठेवायची, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकतात. ठीक आहे. तर पहा एक्झाम सेंटर जे आहेत ते अशा पद्धतीने इथे दिलेलं आहे आणि आणखी इथे नोट आहे, की नो रिक्वेस्ट फॉर चेंज ऑफ एक्झामिनेशन सेंटर विल बी कन्सिडर ऑर एंटरटेन. म्हणजे कुठलीही तुम्ही म्हणजे एक्झाम सेंटर जे आहे ते बेसिकली चेंज तुम्हाला करता येणार नाही. तर पहा इथे सीट नंबर दिलेला आहे, रजिस्ट्रेशन आय-डी दिलेला आहे, कॅन्डिडेटचं नाव दिलेलं आहे आणि कोणत्या याच्यासाठी अप्लाय केलेलं आहे तिथे आणि इथे रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे पहा आणि टायपिंग सेंटरचं इथे नाव दिलेलं आहे. अशी इथे जी आहे ती लिस्ट दिलेली आहे. ठीक आहे आणि तुमच्या एक्झामच्या वेळा वगैरे जे आहेत, त्या सगळ्या तुमच्या हॉल तिकीटवर असणार आहे. परंतु रिपोर्टिंग टाईम तुम्ही महत्त्वाचा लक्षात ठेवायचा आहे, की माझी परीक्षा सकाळच्या शिफ्टमध्ये आहे की दुपारच्या अशा आहे. हे बघा इथे 12:15 वाजता पण जे आहे ते एक रिपोर्टिंग टाईम आहे. तर ही जी संपूर्ण लिस्ट आहे, तर ही लिस्ट तुम्हाला जी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनलवर जायचं आहे, तिथून डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि पाहायचं आहे किंवा तुम्ही ऑफिशियल वेबसाईट जी आहे तिथेही जाऊ शकतात आणि तिथूनही तुम्ही डाउनलोड करू शकतात. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने एक छोटंसं एक अपडेट होतं. तर तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक वाटलं म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केला. तर या व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की टाका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जे आहे ते करून ठेवा. आणि मित्रांनो, तुम्ही तलाठी भरतीची तयारी तर करतच असाल तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपण एक नवीन टेस्ट सीरीज लॉन्च करत आहोत एम-पी-एस-सीच्या नवीन पॅटर्ननुसार. आणि मित्रांनो, आता जी आहे ते सध्या याची एम-पी-एस-सी तलाठी भरतीची पूर्वची तयारी करणे, याच्यामध्ये टेस्ट सीरीजमध्ये प्रश्न कशा पद्धतीने असतील, हे तुम्हाला मित्रांनो इथे अनुभवायला मिळेल आणि एम-पी-एस-सीचा मागच्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचा मित्रांनो आपण आढावा घेऊन सर्व तज्ञ शिक्षकांनी टेस्ट सीरीज जी आहे ती इथे बनवली गेली आहे. आपण बनवत आहोत. तर ती टेस्ट सीरीज मित्रांनो जॉइन करण्यासाठी जे आहे ते आपले ॲप जे आहे प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ॲप डाउनलोड करून घ्या. ते तुम्हाला मिळून जाईल. आणि टेस्ट सीरीज सोडवणं फार आवश्यक असतं. हे तुम्ही मागे पण अनुभवलं आहे. कारण की जेवढे तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करणार, तेवढी जास्त मित्रांनो तुमचा कॉन्फिडन्स वाढणार, आत्मविश्वास वाढणार आणि जेवढा तुमचा आत्मविश्वास वाढेल, तेवढा तुम्ही जे आहे त्या परीक्षेमध्ये चांगलं परफॉर्म करू शकतात आणि ते परफॉर्मन्स जे आहे ते मित्रांनो, तेच तुम्हाला तुमची नोकरी जी आहे, पद जे आहे ते मिळवून देतं. ठीक आहे. त्यामुळे मित्रांनो, टेस्ट सीरीजसाठी जे आहे ते आपण जॉइन करूयात आणि टेस्ट सीरीजमध्ये जास्तीत जास्त आपण अभ्यास करूया, प्रॅक्टिस करूया. ठीक आहे. चला थांबूयात. धन्यवाद. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये.